नमस्कार, मी निवेदिता आणि व्हेज रेसिपी मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे। आजचा हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर पहिल्यांदाच हे माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया। तर आज आपण मिक्स वेज कटलेट कसं बनवायचं ते पाहतोय। तर लागणारं साहित्य पाहून घेऊया। तर भाज्या पाहूया आधी काय काय घेतल्यात। अर्धा कप किसलेला गाजर घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला पालक आहे, त्याचबरोबर कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेतली आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे 1 चमचा आणि 3 मध्यम आकाराची बटाटे उकडून त्याचे साल काढून असं मॅश करून घेतलेलं आहे। आणि आता इथे पाव कप मटारचे दाणे आणि पाव कप स्वीट कॉर्नचे दाणे ह्या दोन्ही गोष्टी मी हलक्याशा बॉईल करून घेतल्यात। म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये मटार टाकायचा आणि स्वीट कॉर्न टाकायचं, एकत्र टाकलं तरीही चालेल आणि 5-7 मिनिटं व्यवस्थित त्याला बॉईल करून घ्यायचं। हलकेसे सॉफ्ट झाले पाहिजेत कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकून हाफ क्रश करून घ्यायचे आहेत, त्यामुळे बॉईल करणं गरजेचं आहे। तर आता एक मिक्सिंग बाउल घेऊया, त्यामध्ये आता हा बटाटा टाकूया जो की मी मॅश करून घेतलेला आहे आणि एक एक करून आता सगळ्या भाज्या ह्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत। तर सुरुवातीला मी बारीक चिरून घेतलेला पालक टाकतीये, गाजर टाकूया, भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता, कोथिंबीर टाकूया, तुम्ही यामध्ये शिमला मिरचीचा वापर सुद्धा करू शकता, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि आता मिक्सरला जी स्वीट कॉर्न आणि मटारची जी हाफ क्रश करून घेतलेले आहेत मटार आणि स्वीट कॉर्न तर ते टाकूया। पाहू शकता फाईन पेस्ट नाही बनवली आहे मी, हलकेसे त्याचे दाणे राहिले पाहिजे म्हणजे कटलेट्स खाताना त्याचा जो स्वाद आहे तो खूप छान लागेल। 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तुम्ही हवं तर हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे सुद्धा यामध्ये टाकू शकता। आता ह्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि इथे अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत, तर जिरा टाकलेला आहे मी। आता अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आहे। आता चवीपुरतं मीठ टाकूया। तर मीठ टाकताना लक्षात ठेवायचंय चाट मसाल्याचा वापर केलाय आणि त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ हे थोडं कमी टाकायचं आहे। तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला थोडं एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत। तर सगळे मसाले हे सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्या। मी आता हातानेच मिक्स करते जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल। तर ह्या कटलेटला बाइंडिंग छान यावी म्हणून मी आता पाव कप ब्रेड क्रम्स टाकणार आहे। तुमच्याकडे ब्रेड्स असतील तर ते असे तोडून सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा भिजवलेल्या पोह्याचा सुद्धा वापर करू शकता। तर पाव कप मी हे ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत। तर ब्रेड क्रम्स टाकल्यामुळे छान बाइंडिंग येते टिक्कीला, ती तेलामध्ये अशी ओपन होत नाही, त्यामुळे बाइंडिंग येण्यासाठी मी ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत। तुम्ही भिजवलेले पाव कप पोहे सुद्धा यामध्ये टाकू शकता। तर आता हे जे कटलेटचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार आहे आपलं, पाहू शकता। तर आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी कशी बनवायची ते पाहूया। तर एक बाउल घेतलाय, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आता 2 चमचे मैदा घ्यायचा आहे। कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्हीही समप्रमाणात घ्यावे। ह्यामध्ये आता अगदी चिमूटभर मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा काळी मिरीची पूड टाकायची आहे। मीठ आणि काळी मिरीची पूड टाकल्यामुळे कॉर्नफ्लॉवरचं जे वरचं आवरण किंवा त्याची जी कोटिंग चढणार आहे कटलेटला त्याला सुद्धा एक स्वतःची टेस्ट डेव्हलप होते, त्यामुळे काळी मिरी पावडर इथे मी टाकलेली आहे। जर तुमच्याकडे काळी मिरी पावडर नसेल तर लाल तिखट टाकू शकता। थोडंसं पाणी टाकून सेमी थिक अशी याची स्लरी तयार करून घ्यायची आहे। असं व्यवस्थित मिक्स करून घ्या, लम्प्स फ्री बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर कन्सिस्टन्सी पाहू शकता। तर आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून तयार आहे, कटलेटचं मिश्रण पण तयार आहे। तर आता कटलेट बनवायला घेऊया। तर हाताला थोडंसं तेल लावते मी जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते हाताला चिटकू नये। एक छोटासा पोर्शन काढून घेऊया। तुम्हाला जेवढ्या आकाराची ही टिक्की बनवायची किंवा कटलेट्स बनवायचे म्हणजे लहान मोठ्या आकाराची तुम्ही ही बनवू शकता। तर मी मध्यम आकाराचे हे कटलेट्स बनवतीये। तर साईडनी असं व्यवस्थित लेवलिंग करून घेऊया कारण क्रॅक नाही पडले पाहिजे साईडनी, पाहू शकता। तर आता इथे मी राऊंड शेपची कटलेट किंवा टिक्की बनवलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता त्याला। तर ह्या पद्धतीने उरलेले सगळे कटलेट्स मी तयार करून घेणार आहे। तर कटलेट्स तयार आहेत, स्लरी पण बनवून तयार आहे। साईडला एका प्लेटमध्ये मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत। एकदा ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी व्यवस्थित मिक्स करून घेऊया जेणेकरून खाली तळाला जे कॉर्नफ्लॉवर सेटल होतं ते वरती येईल।
तर आता एक कटलेट उचलायचं आहे आणि ह्या स्लरीमध्ये टाकायचं आहे आणि फक्त खालीवर असं डिप करायचं आहे. फार काळ त्यामध्ये नाही ठेवायचे कटलेट आणि फोर्कच्या मदतीने ते ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे आहेत. तर फोर्कचा वापर केल्यामुळे एक्स्ट्राचं बॅटर हे बाउलमध्ये निघून जातं. तर इथे मी आता ब्रेड क्रम्सनी कोट करत आहे. तर मी डबल कोटिंग करणार आहे इथे. तुम्ही हवं तर सिंगल कोटिंग सुद्धा करू शकता. तर आता परत एकदा ह्या स्लरीमध्ये हे टाकणार आहे. खालीवरती एकदा थोडंसं घोळून घेणार आहे, पाहू शकता, आणि लगेचच काढून ब्रेड क्रम्समध्ये ह्याला कोट करणार आहे. तर डबल कोटिंग केल्यामुळे अतिशय कुरकुरीत असे कटलेट्स तयार होतात. पण जर तुम्हाला डबल कोटिंग नको असेल तर तुम्ही सिंगल कोट सुद्धा करू शकता. तर साईडनी असं त्याला थोडंसं फिरून घेऊया रोल करत, जेणेकरून सगळ्या साईडनी त्याला ब्रेड क्रम्स लागतील. तर हे कटलेट्स तुम्ही असेच बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा मुलांना हवंय तेव्हा तुम्ही त्यांना ते डीप फ्राय करून देऊ शकता. तर आता व्यवस्थित कोट करून घेतलंय मी, पाहू शकता. एक कटलेट बनवून तयार आहे. तर आता उरलेले बाकी सगळे कटलेट्स मी ह्याच पद्धतीने कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून मग ब्रेड क्रम्सनी त्याला कोट करून घेणार आहे. तर सगळे कटलेट्स तयार करून घेतलेत. साईडला तेल गरम करत ठेवलेलं होतं. तर तेल व्यवस्थित गरम पाहिजे कटलेट्स फ्राय करण्यासाठी. हलकं गरम तेल नकोय, चांगलं कडकडीत गरम तेलातच कटलेट सोडायचे आहेत. तर मी 3 कटलेट सोडलेले आहेत. तर कटलेट तेलामध्ये सोडताना कॅमेरा ऑन नव्हता म्हणून मी ते तुम्हाला दाखवू नाही शकले. मी कॅमेरा ऑन करायचं विसरून गेले होते. तर आता हाय फ्लेमवरती हे कटलेट्स मी आता तळून घेतले. छान हलकासा गोल्डन ब्राऊन कलरवरती तळायचे आहेत. आणि आता आपण एका हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. कटलेट्स तळताना गॅस हा मीडियम टू हाय फ्लेमवरच असावा. जर तुम्ही लो फ्लेमवर ठेवला तर कटलेट हे तेलात ओपन होऊ शकतात किंवा खूपच ऑइली होतात. त्यामुळे शक्यतो मीडियम टू हाय फ्लेमवर हे कटलेट्स फ्राय करून घ्यायचे. तर आता फर्स्ट बॅच इथे मी तळून घेतली आहे. आता एक एक करून उरलेले सगळे कटलेट्स मी आता हे तळून घेणार आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटं लागतात आणि झाऱ्याने असं खालीवर करून त्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी तळून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. तर खूप मस्त असे हे कटलेट्स बनवून तयार होतात आणि हे कटलेट्स तुम्ही कशाबरोबर पण सर्व करू शकता. टोमॅटो केचप, मिओनीज वगैरे किंवा शेजवान चटणी कशाबरोबर पण अगदी अप्रतिम लागतात हे. तर आता इथे सगळे कटलेट्स मी तयार करून घेतलेत. तर टिश्यू पेपरवर काढून घेते आणि एका प्लेटमध्ये सर्व करते. तर इथे आपले कुरकुरीत असे मिक्स वेज कटलेट बनवून तयार आहेत. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून पहा. तुमच्या मुलांना तर जाम आवडतील आणि एकदा बनवला तर नेहमीच बनवाल. इतके चवीला